नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनल दररोज नवीनवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो, आणखी एक नवीन लेटेस्ट भरती घेऊन आलो आहे. तुम्हाला सांगितले कोणती लेटेस्ट भरती निघेल सर्वप्रथम माहिती आमच्या चॅनलमध्ये असते मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालता लवकरात लवकर मित्रांनो, तुम्ही जर आमचे चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटनला प्रेस करून द्या मित्रांनो. आणि मित्रांनो, बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि आणखी एक मित्रांनो, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही मित्रांनो. व्हिडिओ लाईक करून द्या आणि मित्रांनो सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं असतं मित्रांनो. बेल आयकॉन नाही दाबली तर नोटिफिकेशन मिळणार नाही. तर आवर्जून सांगतो, सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं असतं. आताच करून द्या मित्रांनो, कारण नंतर वेळ मिळणार नाही. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर बघा मित्रांनो, मी तुमच्यासाठी आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे आणि आणखी एक नवीन लेटेस्ट अपडेट आणलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो, मी तुम्हाला आणखी एका नवीन भरतीविषयी माहिती सांगणार आहे. तर ती भरती खूप महत्त्वाची. जर तुम्ही लवकरात लवकर यामध्ये अर्ज दाखल केला तर तुम्हाला इथे लवकरात लवकर नोकरी मिळू शकेल. तर बघा, ही भरती निघाली न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडमध्ये 134 जागांसाठी भरती निघाली मित्रांनो. न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडमध्ये 134 जागांसाठी भरती निघाली. त्याविषयी सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम बघणार आहोत आपण यामध्ये टोटल जागा. तर टोटल जागा तुम्ही बघू शकता 134 जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर पुढचा मुद्दा तुम्हाला दिलेला आहे यामध्ये पदाचे नाव आणि तपशील. तर पदाचे नाव आणि तपशीलमध्ये तुम्हाला पहिल्या कॉलममध्ये दिलेले आहे पद क्रमांक, दुसऱ्या कॉलममध्ये तुम्हाला पदाचे नाव दिले आहे आणि तिसऱ्या कॉलममध्ये तुम्हाला त्याच्या शाखा दिलेल्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला चौथ्या कॉलममध्ये पदसंख्या दिलेली आहे. तर आपण आता बघणार पद क्रमांक 1. तर पद क्रमांक 1 तुम्हाला दिलेला यामध्ये ड्रायव्हर ग्रेड 1. त्यासाठी तुम्हाला शाखा दिली, त्यामध्ये ड्रायव्हर दिले. आता बघा, त्याची तुम्हाला पदसंख्या दिली आहे, 2 जागा तुम्हाला त्यासाठी दिलेल्या आहेत. त्यानंतर तुम्हाला पुढचं पद दिलं मित्रांनो, ह्यामध्ये पदाचे नाव दिलं तुम्हाला टेक्निशियन बी. तर त्यामध्ये तुम्हाला पहिली शाखा दिली यामध्ये सर्वेअर, त्यासाठी तुम्हाला 2 जागा दिल्या आहे. दुसरी शाखा तुम्हाला दिली यामध्ये इलेक्ट्रिशियन, त्यासाठी तुम्हाला 1 जागा दिली आहे. त्यानंतर तिसरी शाखा तुम्हाला दिली यामध्ये इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक किंवा इलेक्ट्रॉनिक्स, त्यासाठी सुद्धा तुम्हाला ते 1 जागा दिली आहे. त्यानंतर तुम्हाला आणखी पुढची शाखा दिली यामध्ये फिटर, तर फिटरसाठी तुम्हाला ते 1 जागा दिली आहे. त्यानंतर तुम्हाला पुढची शाखा दिली आहे कोपा, तर कोपासाठी तुम्हाला ते 1 जागा दिलेली आहे. त्यानंतर पुढचं तुम्हाला दिलं ह्यामध्ये बघा, पुढचं पद तुम्हाला दिलं यामध्ये पद क्रमांक 3 कॅटेगरी 2 स्टायपेंडरी ट्रेनी या टेक्निशियन ST या TM. तर त्यासाठी तुम्हाला शाखा दिली पहिली ह्यामध्ये सर्वेअर, त्यासाठी तुम्हाला इथे 2 जागा दिल्या आहे. दुसरी शाखा तुम्हाला दिली ह्यामध्ये इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक किंवा इलेक्ट्रॉनिक्स, त्यासाठी सुद्धा तुम्हाला इथे 3 जागा दिल्या आहे. त्यानंतर तुम्हाला पुढची शाखा दिली यामध्ये इलेक्ट्रिशियन, तर इलेक्ट्रिशियनसाठी सुद्धा तुम्हाला इथे 3 जागा दिलेल्या आहे, तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर पुढची शाखा तुम्हाला दिली यामध्ये फिटर, तर फिटरसाठी सुद्धा तुम्हाला 2 जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर पुढची शाखा तुम्हाला दिली यामध्ये ऑपरेटर, तर ऑपरेटरसाठी सुद्धा तुम्हाला 24 जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर पुढचं बघा, आपण पद क्रमांक बघणार, तर पुढचं पद क्रमांक 4 तुम्हाला दिले, तर पद क्रमांक 4 यामध्ये सायंटिफिक असिस्टंट बी, त्यासाठी तुम्हाला पहिली शाखा दिली यामध्ये सिव्हिल, तर सिव्हिलसाठी तुम्हाला 19 जागा दिल्या आहे. दुसरी तुम्हाला शाखा दिली यामध्ये इलेक्ट्रिकल, तर इलेक्ट्रिकलसाठी सुद्धा तुम्हाला ह्यामध्ये 7 जागा दिल्या आहे. त्यानंतर पुढची शाखा तुम्हाला दिली यामध्ये इन्स्ट्रुमेंटेशन किंवा इलेक्ट्रॉनिक्स, त्यासाठी तुम्हाला 3 जागा दिल्या आहे. त्यानंतर पुढची शाखा तुम्हाला दिल्यामध्ये मेकॅनिकल, त्यासाठी तुम्हाला इथे 15 जागा दिलेल्या आहेत. पुढची शाखा तुम्हाला दिल्यामध्ये कॉम्प्युटर सायन्स, तर कॉम्प्युटर सायन्ससाठी तुम्हाला इथे 1 जागा दिलेली आहे. त्यानंतर आता पद क्रमांक 5 बघणार, तर पद क्रमांक 5 तुम्हाला दिल्या यामध्ये बघा, कॅटेगरी 2 स्टायपेंडरी ट्रेनी या सायंटिफिक असिस्टंट ST या SA. तर ह्यासाठी तुम्हाला पहिली शाखा दिली यामध्ये सिव्हिल, तर सिव्हिलसाठी तुम्हाला ह्यामध्ये दिले 5 जागा. दुसरी तुम्हाला दिल्या यामध्ये शाखा इलेक्ट्रिकल, त्यासाठी तुम्हाला 13 जागा दिल्या आहे. आणि तिसरी शाखा तुम्हाला दिल्या यामध्ये मेकॅनिकल, त्यासाठी 17 जागा दिल्या आहे. त्यानंतर पुढची शाखा तुम्हाला दिल्या यामध्ये इन्स्ट्रुमेंटेशन इलेक्ट्रॉनिक, त्यासाठी तुम्हाला इथे 11 जागा दिल्या आहे. त्यानंतर तुम्हाला ह्यामध्ये पुढची शाखा दिली लास्ट आहे हेल्थ फिजिक्स, त्यासाठी तुम्हाला इथे 4 जागा दिल्या आहे. असे टोटल ह्यामध्ये एकूण 5 पद दिले आहे. त्यानंतर त्यांच्या उपशाखा दिल्या आहेत आणि त्यानंतर त्यांची इथं टोटल तुम्हाला इथं पदसंख्या बघू शकता. तर 134 जागांसाठी भरती घेण्यात येत आहे. जर तुम्ही यामध्ये इच्छुक असाल तर लवकरात लवकर यामध्ये अर्ज दाखल करून द्या, म्हणजे तुम्हाला तर लवकरात लवकर नोकरी मिळू शकेल. आता आपला पुढचा मुद्दा दिला तुम्हाला यामध्ये शैक्षणिक पात्रता, तर शैक्षणिक पात्रता तुम्ही इथं बघू शकता, स्क्रीनवर तुम्हाला दिलं आहे. तर पहिली पद क्रमांक 1 साठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगितलं यामध्ये शैक्षणिक पात्रता, तर तुम्हाला दिले पहिले ड्रायव्हरसाठी मित्रांनो, तर ड्रायव्हरसाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता लागणार यामध्ये पहिलं 10वी उत्तीर्ण. दुसरं तुम्हाला सांगितलं यामध्ये अवजड वाहन चालक परवाना आवश्यक आहे आणि तिसरं तुम्हाला सांगितलं यामध्ये 2 वर्ष अनुभव आवश्यक आहे ड्रायव्हरसाठी. त्यानंतर बघा, पुढचं तुम्हाला दिलं यामध्ये दुसरं टेक्निशियन बी, तर टेक्निशियन बी साठी तुम्हाला यामध्ये लागणार पहिले 60% गुणासह 10वी उत्तीर्ण किंवा 12वी उत्तीर्ण आवश्यक आहे. त्यानंतर दुसरं तुम्हाला सांगितलं यामध्ये संबंधित ट्रेडमध्ये ITI तुमचं झाला पाहिजे. टेक्निशियन बी साठी मित्रांनो संबंधित ट्रेडमध्ये तुमचा ITI सुद्धा झाला पाहिजे. त्यानंतर तिसरं तुम्हाला सांगितलं यामध्ये बघा, स्टायपेंडरी ट्रेनी या टेक्निशियन, त्यासाठी तुम्हाला इथं पहिले सांगितलं आहे 10वी उत्तीर्ण. दुसरं तुम्हाला सांगितलं ह्यामध्ये संबंधित ट्रेडमध्ये ITI तुमचं झाला पाहिजे, तेव्हा तुम्ही स्टायपेंडरी ट्रेनी टेक्निशियनसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा, चौथं तुम्हाला सांगितलं यामध्ये स्टायपेंडरी
ट्रेनी किंवा टेक्निशियन ऑपरेटरसाठी मित्रांनो, तर ह्यासाठी तुम्हाला लागणारा 50% गुणासह 12वी विज्ञान आणि गणित विषयासह तुम्ही उत्तीर्ण झाला असता तर तुम्ही ह्यासाठी अप्लाय करू शकतात. पुढचं तुम्हाला दिलं यामध्ये पदक्रमांक तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो. 5 तुम्हाला दिलं यामध्ये सायंटिफिक असिस्टंट बी. सायंटिफिक असिस्टंट बी साठी तुम्हाला लागणार ह्यामध्ये पहिले सांगितलंय 10वी उत्तीर्ण किंवा 12वी उत्तीर्ण आवश्यक आहे. आणि दुसरं तुम्हाला सांगितलं यामध्ये 60% गुणासह संबंधित विषयात इंजिनिअरिंग डिप्लोमा तुमचा झाला पाहिजे, तेव्हाच तुम्ही सायंटिफिक असिस्टंट बी साठी अप्लाय करू शकतात. आता बघा पुढचं तुम्हाला दिलं यामध्ये 6वा नंबर दिला आहे स्टायपेंट्री ट्रेनिंग या सायंटिफिक असिस्टंट. त्यासाठी तुम्हाला लागणार यामध्ये पहिले 10वी उत्तीर्ण किंवा 12वी उत्तीर्ण आवश्यक आहे. दुसरं तुम्हाला सांगितलं यामध्ये 60% गुणासह संबंधित विषयातील इंजिनिअरिंग डिप्लोमा तुमचा झाला पाहिजे किंवा BSc तुमची झाली असेल तर तुम्ही यासाठी नक्की अप्लाय करू शकतात. पुढचं तुम्हाला सांगितलं यामध्ये वायचेट. तर वायचेट तुम्हाला लागणार यामध्ये बघा 7 जानेवारी 2020 रोजी 6 जानेवारी 2020 रोजी SC ST यांना 5 वर्ष सूट देण्यात आलेली आहे आणि OBC साठी सुद्धा 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. तर बघा तुम्हाला वायचेट दिले तर ड्रायव्हरसाठी तुम्हाला वायचेट लागणार आहे 20 ते 28 वर्षापर्यंत. त्यानंतर टेक्निशियन बी साठी तुम्हाला यामध्ये वायचेट लागणार आहे 18 ते 25 वर्षापर्यंत. त्यानंतर स्टायपेंट्री ट्रेनिंग किंवा टेक्निशियनसाठी तुम्हाला 18 ते 24 वर्षापर्यंत वायचेट सांगितले. त्यानंतर सायंटिफिक असिस्टंट बी साठी तुम्हाला यामध्ये लागणार वायचेट 18 ते 30 वर्षापर्यंत. त्यानंतर बघा स्टायपेंट्री ट्रेनिंग किंवा सायंटिफिक असिस्टंट त्यासाठी तुम्हाला 18 ते 25 वर्षापर्यंत वायचेट सांगितले. आपण आता बघितले पदाचे नाव बघितले, पदसंख्या बघितली, शैक्षणिक पात्रता बघितली. त्यानंतर आता आपण वायचेट सुद्धा बघितली. आता आपला पुढचा मुद्दा दिला तुम्हाला यामध्ये नोकरीचे ठिकाण. तर नोकरीचे ठिकाण तुम्ही इथे बघू शकता कौगा तुम्हाला दिले मित्रांनो इथे नोकरीचे ठिकाण कौगा साईट कर्नाटकमध्ये तुम्हाला नोकरीचे ठिकाण दिलेलं आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा तुम्हाला दिला यामध्ये फी. त्यामध्ये तुम्हाला 1ही रुपये फी लागणार नाही, फक्त अर्ज दाखल करायचे, फी कोणतीही नाही. पुढचा मुद्दा यामध्ये दिले ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख यामध्ये 6 जानेवारी 2020 दिले संध्याकाळी 4 वाजेपर्यंत. त्यानंतर तुम्ही यामध्ये अर्ज दाखल करू शकणार नाही. तर लवकरात लवकर यामध्ये जर तुम्ही अर्ज दाखल केला तर तुम्हाला ही नोकरी मिळू शकेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी मी अपेक्षा करतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लवकरात लवकर लाईक करून द्या, शेअर करून द्या आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.